राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या साखळी आणि फोंडा या दोन्ही पालिकातले निकाल आज जाहीर झाले आहेत। यामध्ये भाजपानं गड जिंकलाय। साखळी आणि फोंडा नगरपालिका निवडणुकीत भाजपानं दणदणीत यश मिळवलंय। साखळीतल्या एकूण 12 जागांपैकी 11 तर फोंडामधल्या 15 पैकी 10 जागा जिंकून भाजपानं आपलं वर्चस्व सिद्ध केलंय। मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या मतदारसंघात साखळी नगरपालिका येते। यामुळे ही निवडणूक भाजपा आणि मुख्यमंत्र्यांसाठी महत्त्वाची आणि प्रतिष्ठेची होती। तसंच आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर फोंडा नगरपालिका निवडणूक जिंकणं हे पक्षासाठी आवश्यक होतं। यानुसार भाजपानं गड जिंकलाय। साखळी पालिकेत 12 जागांपैकी 11 जागा जिंकल्यामुळे मुख्यमंत्री सावंत यांनी आपले शब्द खरे करून दाखवले असून या निकालातून त्यांनी पालिकेवरचं वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध करून दिलं असल्याची चर्चा रंगलेली दिसतेय। राज्याचे मुख्यमंत्री हे सध्या कर्नाटक विधानसभा निवडणुकीत व्यस्त आहेत, तरीही त्यांनी साखळी पालिका निवडणुकीत विशेष लक्ष दिलं असून दोन्ही शहरातल्या पक्षांचे नेते, पदाधिकारी, संघटन आणि कार्यकर्ते यांनी पक्षासाठी अहोरात्र केलेल्या कष्टाचं हे फळ आहे, असं गोवा भाजपाचे प्रदेशाध्यक्ष सदानंद शेठ तानवडे यांनी म्हटलंय। पुढच्या वर्षी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं भाजपासाठी हे शुभ संकेत असून यावेळी उत्तर गोवा आणि दक्षिण गोवा या दोन्ही मतदारसंघात भाजपाचे उमेदवार निवडून येतील। या यशामुळे पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते यांच्यात उत्साहाचं आणि चैतन्याचं वातावरण निर्माण झालं असल्याची माहिती त्यांनी दिली आहे। साखळी नगरपालिका निवडणुकीसाठी वाढलेली मतदानाची टक्केवारी पाहता 12 प्रभागांसाठी भाजप आणि टुगेदर फॉर साखळी या दोन गटांमध्ये चुरस पाहायला मिळाली होती। काल शुक्रवारी झालेल्या मतदानावेळी दोन्ही गटाचे उमेदवार हे मोठ्या आत्मविश्वासाने वावरताना दिसले होते। आज सकाळपासून मतमोजणीला सुरुवात झाल्यानंतर विजयी उमेदवारांची नावं समोर आली। यामध्ये भाजपाचे वर्चस्व पाहायला मिळाले। वॉर्ड क्रमांक 5 मधले उमेदवार प्रवीण ब्लेगन सोडता यापैकी कुणीही निवडून आलेलं नाही। तसंच धर्मेश सगलानी यांचाही दारुण पराभव झालाय। फोंडा नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी 2018 मध्ये झालेल्या निवडणुकीच्या तुलनेत यावेळी कमी मतदान झालेलं पाहायला मिळतं। यात पुरुषांपेक्षा महिलांनी जास्त मतदान केलेलं पाहायला मिळतंय। मतमोजणीवेळी वॉर्ड क्रमांक 15च्या उमेदवार गीताली तळावळीकर आणि संपदा नाईक यांना मिळालेल्या मतांमध्ये समानता असल्यामुळे काही काळ या प्रभागाचा अंतिम निकाल रोखून ठेवण्यात आला होता। मात्र माहितीनुसार वॉर्ड क्रमांक 15 मध्ये 402 मते समांतर झाल्यानं निर्वाचन अधिकारी यांनी लॉट्समधून गीताली तळावळीकर यांना विजयी घोषित केलं, तर संपदा नाईक यांना पराभव पत्करावा लागलाय। फोंडा पालिकेचा निकाल पाहता वॉर्ड क्रमांक 1, 2, 3, 5, 6, 7, 9, 10, 13 आणि 14 प्रभागांचा समावेश आहे। वॉर्ड क्रमांक 8, 11, 12 आणि 15 मध्ये रायझिंग फोंडा गटाचे उमेदवार विजयी झाले आहेत, तर वॉर्ड क्रमांक 4 मधून अपक्ष उमेदवार निवडून आले आहेत। मागील वर्षाची विधानसभा निवडणूक आणि त्यापूर्वी झालेल्या जिल्हा पंचायत, नगरपालिका आणि ग्रामपंचायत निवडणुकीत गोमंतकीय नागरिकांनी भाजपाला भरभरून यश दिल्यामुळे तसंच साखळी आणि फोंडा नगरपालिका निवडणुकीत लोकांनी भाजपावर असलेला आपला विश्वास अधिक दृढ केल्यामुळे साखळी आणि फोंडा शहरातल्या नागरिकांचं पक्षाच्या वतीनं आभार मानले जात आहेत।